स्नेहलनीती हा चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमचा बिझनेस 10 पटीने वाढवा, तेही अगदी फ्री. आपण दोन गोष्टींमध्ये अडकलोय सर. दोन गोष्टी आपल्या मोठ्या दुश्मन झाल्यात. नाउ लिसन व्हेरी केअरफुली. ह्या काय दोन गोष्टी आहेत की जे आपल्याला या क्षणात सुद्धा अडवत आहेत. ऐसा क्या वो दो चीज है जे आपल्याला रोग झालेत. रोग, मेंटल डिसीज बोलतो आपण त्याला. काय बोलतो? कोण अडवतो आपल्याला ऍक्शन पासून? हा रोग अडवतो. रोग हा सिकनेस आहे, इलनेस आहे. इट्स अ हॅबिट्स किंवा तो एक पॅटर्न आहे. पॅटर्न ना तो आपल्याला साहेब आजकाल अडवतोय. म्हणजे जर का मराठी माणसाचं सगळ्यात कोणी नुकसान केलं असेल ना तर साहेब या थिंकिंग पॅटर्नने केलं आतापर्यंत. थिंकिंग पॅटर्न. साला पहिला डायलॉग म्हणतो आम्ही मराठी माणसं काय करणार. पॅटर्न. हा मराठी माणूस खरोखर एवढा गाय गुजरा है क्या कि हम लोग कर नहीं सकते? हम लोग कर सकते हैं, डेफिनेटली कर सकते हैं. पण दोन गोष्टींमध्ये से आपण अडकलो. दोन गोष्टींनी आपली होलसेलमध्ये बँड वाजवली. काय त्या? नंबर 1, आपल्याला पहिला रोग झालाय तो रोग आहे 100% परफेक्ट करण्याचा रोग. 100% परफेक्ट झालं पाहिजे. म्हणजे मी बँककडे गेलो ना, बँकेने कर्ज दिलंच पाहिजे बस, नाही तर मी जाणारच नाही. रोग झालाय आपल्याला. बायको मिळालीच ना तर परफेक्ट मिळाली पाहिजे. रोग आहे. मला सांगा कोणाची बायको परफेक्ट आहे का? अरे खोटा खोटा तरी हात वर करा. रोग झालाय चला आपल्याला 100% परफेक्शनचा. नशीब तुमची बायको आली नाही आज, ते कर. आता कोपऱ्यात घेतलं असं तुम्हाला संध्याकाळी. 100% परफेक्शनचा रोग झालाय. रोग. जिकडे तिकडे आपल्याला पाहिजे 100% परफेक्शन. सगळं परफेक्ट पाहिजे. परफेक्ट. परफेक्ट असेल तरच आम्ही येणार. सेमिनार घ्या, पाऊस पडला नाही पाहिजे. आईला माझ्या हातात थोडंच आहे सर. पाऊस पडेल का हो? मला काय माहित. नाही पाऊस पडला नाही तर मी येणार. इथपर्यंत आपण अडकलो आहोत. हा रोग झाला आपला. रोग. जे काही करेन ते परफेक्ट करेन. परफेक्ट नसेल तर मी त्या कामाला हात पण नाही लावणार. चला आणि स्वतः पण नाही. हा रोग सगळीकडे असा पसरवतोय एड्स सारखा. आपल्या मुलाला पण सांगतो 97% मिळाले पाहिजेत. 97. नशीब तो विचारत नाही तुला किती मिळाले होते बे. पण मुलांच्या मागे तर आपण लागलोय होलसेलमध्ये. आणि आपण पण नाही लागलो. अख्ख्या सोसायटीला सांगितलं ये आइटम किधर दिखेगा ना तो इसको बोलने का 97 चाहिए. आईला एवढा टेन्शन मध्ये आहे ना आजकाल मुलं. साले आत्महत्या करतात डायरेक्ट मध्ये. फुल टेन्शन मध्ये टाकलंय. 100% परफेक्शनचा रोग. नाही माझा मुलगा म्हणजे असंच बिहेव केलं पाहिजे. मला असं काही नाही रोग बिग. माझ्या मुलाला त्याची कुठे आहे? स्वामी आहे बाहेर आहे. 9 वर्षाचा आहे. 3रीत आहे. त्याला इंग्लिशमध्ये 50त 18 मिळाले. किती? 50 पैकी 18 मिळाले. आलं काय आलं? 18 मिळाले. तर माझा बाजूवाला तो ह्याला 18 मिळाले. तुला काय टेन्शन आलं? नाही आता कमी मिळाले ना, मग तू शिकव. आपल्याला नाही टेन्शन. आयला तुमच्या आयटमला 18 मिळाले असं काय केलं असतं? आयला तुम्ही गेला असता काय तुम्ही शिकवता काय हे कर. आता काय काय लोकांची कॅपॅसिटीच नसते. काय करणार? तुमची होती का? काय काय लोकांची कॅपॅसिटीच नसते तरी त्याच्या मागे लागलेत होलसेलमध्ये. रोग झालाय ना. नाही तुला सगळं आलं पाहिजे. एम्प्लॉई अपॉइंट करतात. तो काय काम करायचं बोल सगळं. तो जातो लगेच. बोललो हा तर टोटल पैसा वसूल इंडिया लिमिटेड आहे. उद्या घर कामाला लावेल. रोग झालाय. एकाकडून सगळं करून घ्यायचं. 100%. नाही एम्प्लॉई मिळाला ना साहेब परफेक्ट मिळाला तरच ठेवेल. परफेक्ट एम्प्लॉई असतो का? ह्याला किती नखरे असतात त्यांचे. कोणतरी एकदम मनातलं बोलल्यासारखं एकदम रिएक्शन दिली. एक नवीन आयटम ते पेश करतात रोज. माहिती आहे दांड्या मारताना काय आयटम देतात एम्प्लॉई लोक? सांगा एक एक.
अशा सुट्ट्या घेतात, काय काय कारणं येतात. कधी कारणं ऐकून वाटतं यार हे तर नवीन कारण आहे ते, म्हणजे असं कारण तर ऐकलंच नव्हतं. नाही साहेब ते मेहंदी लावली होती हाताला आणि सुकली नव्हती म्हणून मी आलो नाही. आईला आणि हा जो रोग असा आहे ना साहेब, जो 100% परफेक्ट करण्याचा रोग, जे काय पाहिजे ते परफेक्ट पाहिजे. मुलगा व्हावा ऐसा गुंडा, ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, नाही तिन्ही लोकीच लागला पाहिजे. तुम्ही किती मारले आमचं सोडा, मुलाने झेंडे लावले पाहिजे. रोग झालाय. आणि त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे, ह्या रोगाचा जो शिकार पडलेला माणूस आहे ना, हा माणूस कधीही डिसिजन घेत नाही. बाप जन्मात डिसिजन घेणार नाही, कारण याला सगळं काय पाहिजे, परफेक्ट पाहिजे. परफेक्ट. मुलाला शाळेत पाठवेन पण 100% मार्क मिळाले पाहिजे. बायको करेल तर ऐश्वर्या रायच पाहिजे. अजूनही लग्न केलं नाही, भेटली नाही. अरे ती गेली. अच्छा, मला वाटलं अजून आहे. घर पाहिजे, परफेक्ट पाहिजे. ऑफिस पाहिजे, परफेक्ट पाहिजे. साला 300 ऑफिस शोधतोय, बरं मिळालं ऑफिस नाही, अजून नाही भेटलं. कसं पाहिजे ऑफिस, नाही इकडे खिडकी उघडली ना मंदाकिनी पाहिजे, तिकडे खिडकी उघडली ऐश्वर्या पाहिजे, आणि समोर अमिताभ बच्चन पडलेला पाहिजे. असं ऑफिस कुठे असतं. ह्याने स्वतःची सगळी अशी बनवून टाकलेले आहेत. नंतर घेतो साला कुठेतरी फालतू ठिकाणी. कुठे अरे पुण्यात एखादी फालतू जागा उडली आहे का, कुठे आयटम एखादा, कुठे 3rd क्लास ठिकाणी ऑफिस घेऊन टाकतो. नंतर बोलतो नाही पहिला बघितला चांगला होतं रे. दुसरा जो रोग आहे तो आहे क्रॉनिक टुमॉरो रोग. म्हणजे जे काही करेन ते उद्यापासून करेन. जिम कधी लावणार, लावली नाही, बायको बसली आहे बघ, तिने पटकन सांगितलं. कधी बोलतो माहिती आहे, जिम लावणार तर कधी, उद्या, उद्यापासून लावणार जिम 101%. चला उद्या कधी येतच नाही माहिती आहे, कारण नेहमी डावा काय मारतो, उद्या बोललो होतो ना, आज थोडंच बोललो होतो. हा पण एक रोग आहे. आदमी कभी लेके आएगा. चला मैं झेपचे क्लायंट किती आहेत सर, हातवर करा. खरोखर तुम्हाला सांगतोय, माणसं आणा, माणसं आणा, माणसं आणा. आणले एक्झिक्युटिव्ह असिस्टंट, खरं सांगा नाव काय, नशीब. असं मी लोकांच्या मागे लागलो असतो की माणसं आणा, माणसं आणा, माणसं आणा. साहेब उद्या आणतो ना, पुढच्या वेळेस याल ना माणूस दिसेल. जातो विचारतो कुठे आहे माणूस, नाही पुढच्या वेळेस तुम्ही या सर, पुढच्या वेळेस नक्की. तो येतच नाही. जे काही करेन ते उद्यापासून करेन. आणि जो माणूस उद्यापासून करेन बोलतो ना साहेब, तो कधी ना ऍक्शन घेत नाही. काय सांगितलं, 2 लफडी सांगितली. पहिल्या ह्याच्यात काय होतं, माणूस डिसिजन घेत नाही. दुसऱ्या ह्याच्यात काय बोललो, माणूस ऍक्शन घेत नाही. काय पाटील, फॅक्ट्री बनवायची है, या तो डिसीजन नहीं हो रहा है या तो एक्शन नहीं हो रहा है. किधर ना किधर तो कुछ तो लफड़ा हो रहा है.